हाय फ्रेंड्स, तर आज आपण व्हेजिटेबल चिल्ला कसा बनवायचा ते बघणार आहोत। रेसिपी खूप पौष्टिक तर आहेच, पण ती तितकीच टेस्टी आणि दिसायलाही खूप सुंदर आहे। त्यामुळे मुलं न कटकट करता अगदी आनंदाने खातात। त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा। चला तर मग लगेचच सुरुवात करूया रेसिपीला। त्यासाठी इथे मी घेतला आहे 1 वाटी बेसन पीठ, 1 वाटी खिसलेलं गाजर, 1 वाटी खिसलेला कोबी, चवीनुसार मीठ, बारीक कट केलेली अर्धी वाटी कोथिंबीर, बारीक कट केलेला अर्धा वाटी कांदा, बारीक कट केलेला अर्धी वाटी टोमॅटो, 1 चीज क्यूब, 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा ओवा आणि 2 चमचे टोमॅटो सॉस। तर सर्वप्रथम आपण व्हेजिटेबल चिल्ल्यासाठी लागणारं बॅटर बनवून घेऊया। त्यासाठी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्या बाउलमध्ये हे 1 वाटी बेसन पीठ मी घालत आहे। हे बेसन पीठ मी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे। नंतर त्यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालू, अर्धा चमचा हळद घालू। तर लाल मिरची पावडर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात घालू शकता। नंतर अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घालू, म्हणजे त्याचा फ्लेवर या बॅटरमध्ये छान उतरेल। आणि नंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालू। आता हे सर्व साहित्य घालून झाल्यानंतर यामध्ये आपण थोडं पाणी टाकून याचं बॅटर बनवून घेऊ। तर हे बॅटर बनवत असताना आपल्याला ते जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम कन्सिस्टन्सीमध्ये ते बनवायचं आहे। त्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार पाण्याचा वापर करूनच ते बनवून घ्या। तर हे बघा, मी लागल तसं पाणी टाकून हे बॅटर बनवून घेतलेलं आहे। तर हे बॅटर बनवण्यासाठी मला इथे 1 कप पाणी लागलेलं आहे आणि अगदीच स्मूथ हे बॅटर आपल्याला बनवून घ्यायचं आहे, म्हणजे आपला चिला व्यवस्थित होईल। तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे बॅटर बनवून घेतलेलं आहे। तुम्ही बघू शकता, जास्त पातळही नाही आणि जास्त घट्टसरही नाही आणि एकदम स्मूथ हे झालेलं आहे। हे आता 5 मिनिटासाठी बाजूला ठेवून देऊ। आता मी एक दुसरा बाउल घेतलेला आहे। त्या बाउलमध्ये आपण या सर्व भाज्या एकत्रित करणार आहोत। त्यामध्ये किसलेलं गाजर, किसलेला कोबी, बारीक कट केलेलं टोमॅटो, कांदा आणि बारीक कट केलेली कोथिंबीर घालू। तुम्हाला जर यामध्ये आणखी दुसऱ्या कुठल्या भाज्या घालायच्या असतील तर तुम्ही घालू शकता। तर या सर्व भाज्या घालून झाल्यानंतर त्यामध्ये आपण अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा मीठ घालूया। तर हे दोन्हीही ऑप्शनल आहे, पण या भाज्यांना स्वतःची एक चव यावी म्हणून मी इथे हे घातलेलं आहे। तुम्ही जर लहान मुलांसाठी बनवत असाल तर हे स्किप केलं तरीही चालेल। तर आता हे आपण छान मिक्स करून घेऊया। हे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण लगेचच चिल्ले बनवायला घेऊ, नाहीतर या भाज्यांना पाणी सुटेल। इथे मी हा पॅन तापत ठेवलेला होता, त्याला आता आपण लगेचच तेल लावून घेऊया। तेल सगळीकडे छान पसरून घ्यायचं आणि हा पॅन मी मीडियम हीटवरच गरम करून घेतलेला आहे। आता आपण यावरती चिल्ले बनवून घेऊ। तर हे बघा, आपलं बॅटरही छान भिजलेलं आहे। आता आपण या पॅनवरती चिल्ला बनवून घेऊ। तर हे बघा, मी अगदीच थोडंसं बॅटर घेतलेलं आहे आणि ते आता पसरत आहे। जास्त मोठा न चिल्ला बनवता जरा छोटाच चिल्ला बनवायचा। तर याच पद्धतीने मी आता याच तव्यावरती 3 चिल्ले बनवून घेते। तर अगदीच टेस्टी आणि हेल्दी ही रेसिपी आहे, त्यामुळे तुम्हीसुद्धा घरी नक्कीच एकदा ट्राय करा। तर हे बघा, अशा पद्धतीने मी हे 3ही चिल्ले बनवून घेतलेले आहेत। आता हे चिल्ले बनवून झाल्यानंतर लगेचच यावरती आपण या व्हेजिटेबल्स पसरूया। तर चिल्ला सुकायच्या आतच आपण यामध्ये या व्हेजिटेबल्स पसरून घेऊया, म्हणजे त्याला त्या चिकटल्या जातील। तर हे बघा, मी इथे जास्त प्रमाणामध्ये व्हेजिटेबल यावरती पसरवलेले आहेत, म्हणजे आपला चिल्ला आणखीनच टेस्टी लागतो। तर तुम्हीही यावरती जास्तच व्हेजिटेबल पसरून घ्या। तर हे बघा, अशा पद्धतीने आपल्या व्हेजिटेबल्सही चिल्ल्यावरती पसरून झालेले आहेत। तर आता याला मी या स्पूनच्या साहाय्याने असं खाली दाबत आहे, म्हणजे या व्हेजिटेबल त्यावरती घट्ट बसतील। आणि आता लगेचच या चिल्ल्याच्या बाजूनी मी तेल सोडून घेत आहे, म्हणजे आपले चिल्ले छान भाजले जातील आणि त्याच्या कडाही मोकळ्या होतील। तर तेल सोडून झाल्यानंतर याला असंच 2 मिनिटे आपण गॅसच्या मीडियम हीटवरती भाजून घेणार आहोत, म्हणजे खालची बाजू छान भाजली जाईल आणि क्रिस्पी होईल। तर हे बघा, 2 मिनिटानंतर आपले चिल्ले छान भाजले गेलेले आहेत आणि त्याच्या कडाही मोकळ्या झालेल्या आहेत। आता आपण त्याला
दुसऱ्या बाजूनी भाजून घेऊ। तर हे बघा, अशा पद्धतीने मी हा चिल्ला पलटी करून घेतलेला आहे। त्याची खालची बाजू किती छान भाजलेली आहे आणि क्रिस्पी झालेली आहे। तर हे बघा, अशा पद्धतीने आता आपण यांना खालच्या अंगाने भाजून घेऊया। तर याच पद्धतीने आपण याला गॅसच्या मीडियम हीटवरती 2 ते 3 मिनटं भाजून घेणार आहोत, म्हणजे याच्यातील ज्या व्हेजिटेबल्स आहेत त्या थोड्या शिजल्या जातील। सकाळच्या घाईमध्ये अगदी 15 ते 20 मिनटामध्ये तयार होणारी, अगदी तितकी टेस्टी आणि पौष्टिक असणारी ही रेसिपी तुम्हीसुद्धा घरी नक्की ट्राय करा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगा। तर आता आपण हिला पलटी करून घेऊया। तर वाव, तुम्ही बघू शकता यातील व्हेजिटेबलसुद्धा छान शिजलेले आहेत। तर हे बघा, अशा पद्धतीने आपण तिन्ही चिल्ले छान पलटी करून घेतलेले आहेत। ते कुठेही मध्ये तुटलेले वगैरे नाही आहेत, अगदीच परफेक्ट झालेले आहेत। तर आता आपण यावरती चीज खिसून टाकूया। चीज पूर्णपणे ऑप्शनल आहे, पण टेस्ट विथ ट्विस्टसाठी इथे मी चीजचा वापर केलेला आहे। तर आता आपण हे चीज मेल्ट होईपर्यंत 1 ते 2 मिनटं याला पुन्हा भाजून घेऊया। तर हे बघा, अशा पद्धतीने आपलं चीज छान मेल्ट झालेलं आहे। आता आपण यावरती अगदीच थोडासा टोमॅटो सॉस घालूया, म्हणजे ते आणखीनच छान दिसतील। तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका। आणि हो, यापुढे तुम्हाला कुठली रेसिपी पाहण्यासाठी आवडेल ते कमेंट करून नक्की सांगा। तर हे बघा, अशा पद्धतीने आपले चिले छान भाजले गेलेले आहेत आणि ते फार सुंदर दिसत आहेत। ते आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया। तर खाण्यासाठी तयार आहे गरमागरम, टेस्टी आणि हेल्दी असा व्हेजिटेबल चिल्ला। तर अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी निकिताज फूड वर्ल्डला नक्की सबस्क्राईब करा। व्हिडिओ